फर्स्ट ऑफ ऑल यासाठी खूप शुभेच्छा. थँक्यू सर, तुम्हाला खूप सुंदर आहे तुमच्याप्रमाणे. तर मी गणेश सरांबद्दल काही सांगू इच्छितो. मी गणेश सरांना गेले 1 वर्षापासून ओळखतो. म्हणजे मला फक्त नाव माहित होतं गणेश सरांचं वगैरे आहे म्हणून. ऍक्च्युली मी जेव्हा गणेश सरांना फर्स्ट टाइम पाहिलं त्यावेळेस मी खूप त्यांना घाबरलो होतो. ते कशामुळे झालं मला पण माहित नाही. मी गणेश सरांसोबत ही गोष्ट शेअर पण केली होती की सर मला तुमची खूप भीती वाटते वगैरे वगैरे. पण ऍक्च्युली ज्यावेळेस मी इथे आलो 25 दिवसापूर्वी गणेश सरांचा संपर्क नाही जास्त आलो, त्यावेळेस मला कळलं की ऍक्च्युली व्यक्तिमत्व जसं समजतो त्यावेळेस खूप वेगळं आहे. गणेश सरांनी ऍक्च्युली खूप आम्हाला आई वडिलांप्रमाणेच आमची हे काळजी घेतली. मी गेले जवळपास 6 महिने घरी गेलेलो नाही, पण मला वाटलं नाही की मी 6 महिन्यापासून बाहेर आहे घराच्या. तर मला आज पण असं वाटत नाही की घरी जावं म्हणून सांगू शकतो. आणि हॉस्टेल ताज नावाप्रमाणे ताज येते. आपण जसं ताज आपल्या ताजमहलला जशी काळजी घेतो, ज्याला आपलं आकर्षण आहे आपल्या ताजमहल, तसं हॉस्टेल पण त्या नावाप्रमाणे आहे. तिथं रूल अँड रेग्युलेशन पण तसेच आहे. जसे आपण आपला ताजमहल वाचवायला जसे रूल्स आणि रेग्युलेशन लावलेले आहेत तसे इथे पण आहेत हॉस्टेल ताजला. हॉस्टेल ताजची लाईफ म्हणजे मी तर हॉस्टेलची लाईफ खूप अनुभवलेली आहे. म्हणजे मी कॉलेजला वगैरे पुण्यात असल्यामुळे मी भरपूर दिवस राहिलेले, पण त्या कम्पेरेटिव्ह हे हॉस्टेल भरपूर सुंदर होतं. म्हणजे ऍक्च्युली हॉस्टेल नाही देते, सरांचं स्वतःचं घर आहे. ऍक्च्युली सरांनी आमच्यासाठी कॉम्प्रोमाइज करून सर दुसरीकडे आता आमच्यासाठी ते हॉस्टेल सरांनी अवेलेबल केलेलं आहे. आणि जेवण वगैरे तर न सांगण्यासारखं. मी फोटोशॉप केली. ऍक्च्युली मी या फील्डचं नाही, मी ऍक्च्युली बाय प्रोफेशन इंजिनियर आहे. माझं BE ऑटोमोबाईल झालेलं आहे. पण एक कला क्षेत्राची थोडी आवड असल्यामुळे मी गेले 1.5 वर्षापूर्वी सचिन सरांना भेटलो होतो. त्यानंतर तिथून ऍक्च्युली माझी या फील्डमध्ये जर्नी चालू झाली. त्यानंतर गणेश सर भेटले काही दिवसांनी. नंतर मी सचिन सरांच्या रेफरन्सने गणेश सरांकडे आलो. तर मी ठेवून मला ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या भरपूर शिकलो मी ठेवून. जसं की मला बेसिक बऱ्यापैकी माझं क्लिअर नव्हतं, तर बऱ्यापैकी ते क्लिअर झालेलं आहे माझं. अजून पण मी डेफिनेटली घेतून गेल्यानंतर प्रॅक्टिस करेल. आणि पूजा मॅम बद्दल 2 शब्द सांगतो. ऍक्च्युली पूजा मॅम तर आमचा एवढा काही संपर्क नाही आला क्लासमध्ये, पण पूजा मॅमचं पण आम्ही ज्यावेळेस हॉस्टेलला असतो त्यावेळेस खूप म्हणजे एका आईप्रमाणे आम्हाला मॅमनी काळजी घेतली आमची. आणि कंटिन्युअसली म्हणजे त्या घरी कमी आणि आमच्यासोबत जास्त राहिली. मॅम थँक्यू मॅम, तुम्हाला पण थँक्यू सर. आणि मॅम ऍक्च्युली मॅमचं सब्जेक्ट ॲल्बम डिझायनिंग आहे. ऍक्च्युली मी पण ॲल्बम डिझायनिंग करतो ऑलरेडी, पण मॅमची थोडी टेक्निक थोडी वेगळी आहे माझ्यापेक्षा आणि माझी थोडी वेगळी. तर डेफिनेटली मला आवडेल मॅम तुमच्याकडून अजून शिकायला. मी डेफिनेटली ज्यावेळेस मला वेळ भेटेल नक्की त्यावेळेस मी तुमच्याकडून कंटिन्यू करेन.